नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सरले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। विरोध असलेल्या शक्तीपीठाच्या सर्वेला सुरुवात। डंपर कारवर उलटला आणि दोडामार्गात शिवसेना वर्सेस बीजेपी। आता पाहूया सविस्तर बातम्या। ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळाचं 2025 राज्यस्तरीय मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आलेत। यंदाचं हे 19वे वर्ष आहे। जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, पत्रकारिता, कला, संगीत, क्रीडा, कृषी, साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हे मानाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले। संस्थापक अध्यक्ष YP नाईक यांनी हे पुरस्कार जाहीर केले। सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 19 वर्ष विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळातर्फे पुरस्कार देऊन सन्मान केला जातो। निवड समितीने जावेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली यंदाचे पुरस्कार जाहीर केले। जिल्ह्यातून आलेल्या विविध पुरस्कारांची छाननी करण्यात आली। यामध्ये अभियांत्रिकी, तंत्रज्ञान क्षेत्रातील कार्यासाठी सचिन वंजारी कणकवली, पाठ्यपुस्तक निर्मिती, शैक्षणिक क्षेत्रातील कामगिरीबद्दल राजाराम फरजन दोडामार्ग, कला शैक्षणिक क्षेत्र मंदार चोरगे वैभववाडी, शैक्षणिक क्षेत्र शैलेश तांबे वेंगुर्ला, क्रीडा शैक्षणिक क्षेत्र रोहन पाटील दाणोली सावंतवाडी, शैक्षणिक क्षेत्र शुभेच्छा सावंत बांदा सावंतवाडी, कला सांस्कृतिक क्षेत्र अविनाश मापणकर सावंतवाडी, क्रीडा क्षेत्र कांचन उपरकर सावंतवाडी, शैक्षणिक क्षेत्र राजेश कदम देवगड, साहित्य क्षेत्र स्नेहा कदम माणगाव कुडा यांना यंदाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले। यावेळी निवड समितीचे अध्यक्ष SR मांगले, संस्थापक YP नाईक, अध्यक्ष जावेद शेख, कार्याध्यक्ष निलेश पारकर, सहसचिव विनायक आवस, मंडळाचे सदस्य भरत गावडे, SP कुलकर्णी, PV बागुल, सुनील नेवगी, रेश्मा भाईडकर, श्रद्धा सावंत, वैभव केंकरे, नागेश कदम, प्रदीप सावंत, VT देवण, SG साळगावकर आदी उपस्थित होते। या पुरस्काराचं स्वरूप मानाचा फेटा, शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, मानपत्र असून हे पुरस्कार SR मांगले, RV नारकर, रेश्मा राजन भाईडकर, स्वप्नेश परब, VT देवण यांनी पुरस्कृत केले। लवकरच पुरस्कार प्राप्त मान्यवरांना मंडळातर्फे गौरवण्यात येणार आहे। श्री साईबाबांच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त श्री साई भक्त मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन गुरुवारी 17 एप्रिलला करण्यात आले। सकाळी साईंची पूजा, अभिषेक आरती, दुपारी महाप्रसाद, सायंकाळी श्री सिद्धेश्वर उद्दीनाथ भजन मंडळ तळवडे यांचा सुश्राव्य भजन आणि रात्री चंदवणकर गोरे नाट्य मंडळ कवठी कुडाळ यांचा साक्षात्कार गणेश महिमा नाट्यप्रयोग होणार आहे। भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री साई वात्सल्य साई भक्त मंडळ भवानी चौक सावंतवाडीकडून करण्यात आलंय। निसर्ग कधी कसा वेगळा चमत्कार घडवेल सांगता येत नाही। अशीच घटना घडली आहे दोडामार्गात। एका बागेत कापलेल्या बुंध्यातून केळीचा घडच उगवलाय। हे ऐकून धक्का बसला ना। हे कसं शक्य आहे हा प्रश्न पडलाय ना, पण हे खरंच आहे। या फोटोतून हेच दृश्य दिसतंय। अर्धवट कापलेला हा केळीचा बुंधा आहे आणि त्याच्यावरच हा केळीचा घड लागलेला दिसतोय। सध्या चमत्काराची जोरदार चर्चा होते। दोडामार्गातील आई रोड परिसरात राहणाऱ्या रोहन खडपकर यांच्या बागेतील हा प्रकार आहे। ते महावितरण मध्ये वायरमन पदावर कार्यरत आहे। त्यांच्या बागेत अर्धवट स्थितीत असलेल्या बुंध्याला केळीचा घड लागलाय। शिवाय हा बुंधा काहीसा सुकला देखील होता। मात्र अशाही स्थितीत बुंध्याला घड आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे। हे पाहण्यासाठी गर्दी होते। कलमबागेतून सुमारे 17,000 किमतीच्या आंब्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे। यामुळे हिंदळे चिंचवला येथील हा प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे। या प्रकरणी देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। याबाबतची फिर्याद अविनाश श्रीपद राणे यांनी दिली आहे।
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश राणे यांचे काका आणि कृष्णा धोंडू मेस्त्री यांची एकत्रित आंबा कलम बाग हिंदे चिंचवला या भागात आहे। ही बाग देखरेख आणि आंबा फळे तोडणीकरिता अविनाश राणे यांच्या ताब्यात आहे। या बागेतून 35 पेटी कच्च्या आंब्याची चोरी झाल्याचं अविनाश राणे यांच्या सोमवारी सकाळी निदर्शनास आलं। याबाबत त्यांनी देवगड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे। चोरीस गेलेल्या आंब्याची किंमत सुमारे 17,500 रुपये असल्याचं त्यांनी म्हटलंय। पोलीस निरीक्षक भरत धुमाळ आणि हवालदार गणपती गावडे हे या घटनेचा अधिक तपास करतायत। स्थानिक जनतेनं कुठल्याही प्रकारची मागणी न करता शक्तीपीठ महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या माथ्यावर मारण्याचा घाट राज्यातील महायुती सरकारनं घातलाय, असा जोरदार हल्लाबोल उभाटा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय। या 6 पदरी महामार्गाचा सर्वे देखील सुरू झालाय। जागोजागी महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी नीस लावण्यात येत आहे। गेळे, आंबोली, पारपोली, वेर्ले, नेनेवाडी, उडेली, फणसवडे, खारपी, फुकेरी, तांबोळी, डेगवे, बांदा अशा 12 गावातून हा महामार्ग जाणार आहे। यापैकी बहुतेक गावं ही इको सेन्सिटिव्ह जाहीर करावीत असं उच्च न्यायालयाचे आदेश आहे। तसेच हा वाईल्ड लाईफ कॉरिडॉरचा अविभाज्य भाग आहे। 100 मीटर रुंदीच्या महामार्गासाठी लाखो वृक्ष तोडले जाणार आहे। आधीच वृक्षतोड बंदी असताना या पट्ट्यात बेसुमार वृक्षतोड सुरू आहे। त्यात आता महामार्गासाठी होणारी वृक्षतोड या जैवविविध निसर्गासाठी मृत्यूची घंटा ठरेल, यात वाद नाही। सह्याद्री पट्ट्यातील आणि पायथ्याशी असलेल्या गावांमध्येच नाही तर आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये पिण्याच्या आणि शेती बागायतीच्या पाण्याचे स्रोत बंद होऊन मोठीच समस्या भविष्यात निर्माण होण्याची शक्यता आहे। एवढ्या मोठ्या वृक्षतोडीमुळे हत्ती, गवेरेडे, माकड, सांबर यांचा त्रास शेती बागायती करणाऱ्या शेतकऱ्यांना होतो तो कित्येक पटीनं वाढणार आहे। हत्ती, गवेरेड्यांचे हल्ले होऊन अनेक शेतकऱ्यांचे नाहक बळी देखील पुढील काळात जातील हे निश्चित असून सामान्य जनतेला नको असलेला 86,000 कोटी रुपयांची जनतेच्या पैशाची लूट करून मूठभर मोठे कंत्राटदार आणि सत्ताधारी राजकीय पुढारी यांचे उखळ पांढरे करणार हा महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी घातक ठरणार आहे, असं मत डॉक्टर परुळेकर यांनी व्यक्त केलंय। बातमी आहे भीषण अपघाताची। डंपर आणि कारमध्ये भीषण अपघात घडला आणि यात दोघे गंभीर जखमी झालेत। हा अपघात देवरुख रत्नागिरी मार्गावर पूर फाट्याजवळ घडला। ओमनी कार आणि डंपर यांच्यात जोरदार धडक होऊन डंपर या कारवर उलटल्यानं मोठी दुर्घटना घडली। कार देवरुखच्या दिशेनं जात होती। यावेळी समोरून येणाऱ्या डंपरचं अचानक नियंत्रण सुटलं आणि तो कारवर पलटी झाला। अपघातात ओमनीमधील 2 व्यक्ती गंभीर जखमी अवस्थेत कारमध्येच अडकून पडल्या होत्या। नागरिक प्रशासनानं तात्काळ मदत करून दोघांनाही बाहेर काढलं। जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं, त्यांच्यावर उपचार सुरू आहे। या अपघातामुळे काही वेळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता।
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देवगड तळेबाजार इथं भव्य रॅली काढण्यात आली होती। या रॅलीतील चित्ररथ आकर्षण ठरले। मोठ्या संख्येने भीमसैनिक या रॅलीत सहभागी झाले होते।
सेवा केंद्राच्या वतीने चैत्य भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तळे बाजार या ठिकाणी आम्ही 13, 14 आणि 15 अशा 4 दिवसाचे कार्य 13 तारीखला आम्ही डॉक्टर बाबासाहेब अभिवादन करण्यासाठी रक्तदान शिबिर घेतलं, मोठं रक्तदान शिबिर घेतलं. तदनंतर 14ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असल्यामुळे त्या दिवशी पंचशील परत धम्मविधी याच्यासारखे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम घेतले. आणि 15 तारीखला आमच्याकडे जे स्पर्धा होत्या त्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कव्वाली स्पर्धा, डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनावर आणि महापुरुषांच्या जीवनावर जी गाणी म्हणणार होती त्याच्यावर स्पर्धा घेतली. आणि संध्याकाळी 5 वाजता आम्ही तळे बाजारच्या बाजारातून चांदोशीपर्यंत रॅली दरम्यान केली. त्या रॅलीमध्ये 5 चित्ररथ होते. बुद्धगया, महाबुद्ध विहार याचा एक चित्ररथ होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून वर्गाच्या बाहेर शिकून नंतर मग त्यांनी संविधान लिहिलं आणि संविधाननंतर 1956ला त्यांनी धर्मांतर केलं. ही थीम दाखवून आम्ही एक दुसरा चित्ररथ घेतला. दुसरा चित्ररथ होता की बाबासाहेबांनी महाडच्या ठिकाणी जी मनुस्मृती जाळली त्याचा एक चित्ररथ होता. आणि चौथा चित्ररथ होता की बाबासाहेबांच्या सिंगल लाईन लावा, महिलांनी सिंगल लाईन मध्ये उभे राहा. सगळे चित्राचे फोटो आम्ही एका चित्ररथात सामील सगळे सिंगल लाईन मध्ये राहा. चरित्र त्याच्यात सामील केलं होतं. अशा प्रकारे संध्याकाळी 7:30 ते 7:45 पर्यंत रॅली संपवल्यावर आम्ही या ठिकाणी अभिवादन सभा घेतली. आणि या अभिवादन सभेला आमचे अभ्यासक आणि वक्ते म्हणून सिंगल लाईन सुनील देवरे सर आम्हाला लाभला. आणि त्यांनी बाबासाहेबांबद्दल, महात्मा फुले, शिवाजी महाराज, बळीराजा थोडे बसून घ्या. यांचं नातं कसं आहे घाई गडबड करू नका. थोडी महिलांनी बसून घ्या. आपल्याला माहिती दिली. आणि आमच्या थोड्या महिलांनी बसून घ्या. एकदम घाई करू नका. सगळ्यांनी ते भारावून टाकणारं होतं. अशा प्रकारे हा कार्यक्रम आज झालेला आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्यानिमित्ताने या ठिकाणची मिरवणूक निघाली. मिरवणुकीनंतर शक्यतो लोकांची सभेला बसण्याची मानसिकता नसते, परंतु या ठिकाणी हजारोंच्या संख्येने महिला, तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी या सभेला उपस्थित होती. या सभेच्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे वैश्विक व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही जातीपुरतं, धर्मापुरतं, कुळापुरतं आणि पंथापुरतं मर्यादित न ठेवता बाबासाहेबांनी समस्त भारतीयांचा उद्धार केलेला आहे. भारतीय संविधान हे समस्त भारतीयांना न्याय देतं आणि हा संदेश आपण सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी झाली असं मला या ठिकाणी वाटतं. सावंतवाडी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला स्मारकाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर विविध कार्यक्रम पार पडले. समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. मोठ्या उत्साहात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. अमेरिकेचा ट्रेड वॉर संपूर्ण जगाच्या अर्थकारणाला कुठे घेऊन जाईल याबाबत सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. भारताचे माजी केंद्रीय मंत्री, अर्थतज्ञ आणि कोकणचे सुपुत्र सुरेश प्रभू यांनी त्यावर भाष्य केलंय. सिंधुदुर्गातील व्यापारी, व्यावसायिकांनी या सगळ्या परिस्थितीतून तरुण जाण्यासाठी करायची उपाययोजना त्यांनी सांगितली आहे. अमेरिकेने जवळजवळ सर्वच राष्ट्रांबरोबर एक
ट्रेड वॉर सुरू केलं. अमेरिका ही आतापर्यंत सर्वच जणांना एक ड्रीम कंट्री वाटायची, की जिकडे जावं, त्या भूमीमध्ये आपलं कर्तृत्व साबित करावं आणि खूप यशस्वी व्हावं. आज आपल्या देशावर म्हटलं तर संकटच आहे. त्याचं कारण म्हणजे या युद्धामध्ये जीवितहानी होईल ती वेगळ्याच तऱ्हेची असेल. लोकांच्या नोकऱ्या जातील, लोकांचे उद्योगधंदे बंद पडतील. जे गरीब देश आहेत आफ्रिकेसारखे, त्यांच्यावर तर दुहेरी संकट आहे. कारण अमेरिकेने आतापर्यंत लाखो करोडो लोकांच्या रुपयांची मदत जी अनेक गरीब देशांना केली होती त्यांनी बंद केली आहे. आणि ते तर कमी असं वाटावं म्हणून की काय, तर त्यांनी आता आणखीन एक मोठ्या प्रमाणावर हे युद्ध सुरू केलं, की ज्यामध्ये लहान उद्योगधंदे बंद पडतील, सर्वसामान्य माणसाचं जीवनमान आणि कठीण होईल. आपल्याला कल्पना आहे की अमेरिका ही देश असा आहे की जिथे अनेकांना जावंसं वाटतं. आज देखील 60-70 भारतीय लोक तिथे राहतात. त्यापैकी बहुतांश लोक हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्रात काम करतात. तिथे त्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, काही लोकांनी लहान सहान उद्योग चालू केले आहेत. त्यामुळे आपली आई वडिलांना घेऊन जातात, इतर नातलगांना नेतात, तिथे लहान सहान घरं राहून ते मोठा सुखाचा संसार करतात. आता सगळ्यांवरच एक संकट आहे. कारण हे जे अमेरिकेने ट्रेड वॉर सुरू केले त्यामध्ये प्रत्येक देशातून आयात केलेल्या गोष्टींवर किमान 10% आयात शुल्क लावलं जाईल असा निर्णय घेतला आहे. भारताचा सगळ्यात मोठा ट्रेडिंग पार्टनर चीन आहे. पण चीनला आपण जे निर्यात करतो त्याच्यापेक्षा आपण मोठ्या प्रमाणावर आयात करतो. म्हणजे चीनकडून आपण 9 लाख कोटी रुपयाची जास्त ट्रेड डेफिसिट आपल्याला आहे. चीनमधून 9-10 लाख कोटी आपण जास्त आयात करतो आणि त्यामुळे चीन बरोबर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आयात तूट असल्यामुळे आपल्या परदेशी गंगाजळीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. अमेरिकेची गोष्ट निराळी आहे. जवळजवळ $45 बिलियन म्हणजे जवळजवळ 4 लाख कोटी रुपये एवढे अमेरिकेकडून आपल्याला ट्रेड सरप्लस आहे. म्हणजे एवढ्या कोटी रुपयांची जास्त निर्यात आपण अमेरिकेला करतो. त्यामुळे भारतातले अनेक लहान सहान उद्योग जे इंजिनिअरिंगमध्ये आहेत, गारमेंटमध्ये आहेत, फार्मास्युटिकल्समध्ये आहेत, अशा अनेक उद्योगांना परदेशी बाजारपेठ अमेरिकेत मिळाल्यामुळे त्यांचा धंदा चालू आहे. आज या सगळ्या धंद्यांवर गंडांतर येणार आहे. जेव्हा ट्रम्प पहिले राष्ट्रपती झाले त्यावेळेला मी देशाचा कॉमर्स इंडस्ट्री मिनिस्टर होतो आणि म्हणून त्यांच्याशी वाटाघाटी मी केलेल्या आहेत. दुर्दैवाने त्यावेळेला फक्त ठिणगी पडली, सुदैवाने ठिणगी पडली, पण युद्ध सुरू झालं नव्हतं. आज मात्र पूर्ण फुल फ्लेज वॉर सुरू झाले आणि त्यामध्ये भारताला खूप काळजी घ्यावी लागेल. कारण केवळ मगाशी आत्ता म्हटल्याप्रमाणे केवळ निर्यात हा एकमेव गोष्ट नाही आहे की जी वस्तूची निर्यात करतो. आपण सेवा क्षेत्राची निर्यात करतो. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ज्यामध्ये आज भारतामध्ये लाखो लोक कामाला आहेत, त्यांचे ग्राहक हे सगळे अमेरिकेत आहेत बहुतांश. आणि म्हणून केवळ अमेरिकेत राहणाऱ्या लोकांवर IT त्याचा परिणाम होणार नाही, तर तो परिणाम भारतात राहणाऱ्या लोकांवर देखील होणार आहे. आणि अमेरिकेने जे केलं आहे त्यामुळे जगावरच कदाचित बंदीचं सावट पडलेलं आहे. आणि मंदी आली तर त्याचा परिणाम भारतावर आणि होईल. कारण केवळ अमेरिकाच नाही तर ज्या देशांमध्ये आपण निर्यात करतो तिकडे मंदी आली तर ते स्वाभाविकपणे कमी आयात करणार, त्यांच्यावर आपला धंदा कमी होणार. आणि म्हणून हे सगळं आपल्यावर संकट आहे. अमेरिकेने स्वतःच निर्माण केलेली ग्लोबल वर्ल्ड ऑर्डर ते आज एका क्षणामध्ये पूर्णपणे कोलमडून पाहू इच्छित आहेत. अमेरिकाला जे जागतिक नेतृत्व मिळालं त्यामध्ये अमेरिकेच्या अशा तऱ्हेची धोरणं की ज्यामुळे जगाला एक करण्यासाठी, जगाचा फायदा करण्यासाठी जे काम केलं त्याचं देखील त्यामध्ये योगदान होतं. परंतु आज त्यांनी ही संपूर्ण निर्माण केली यंत्रणा मोडकळीत काढायचं ठरवलं असल्यामुळे एक जागतिक संकट आलेलं आहे. अशा वेळेला आपल्याला स्वतःचं
काम करण्यासाठी काम करावं लागेल, स्वयंपूर्ण व्हावं लागेल, स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला हे लक्षात ठेवून काम करावं लागेल. कोकणाची अर्थव्यवस्था आपल्याला स्वयंपूर्ण बनवावी लागेल. त्यासाठी तुम्हीच सगळ्यांनी मला लोकसभेत 4दा निवडून दिलं. तुमच्यामुळे माझा राजकीय जन्म झाला, म्हणून या कोकणातल्या माणसांचे ऋण मी कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून माझी पत्नी अध्यक्ष असलेल्या मानव सदन विकास संस्थेतर्फे 2 जनशिक्षण संस्थान की ज्यांनी आतापर्यंत जवळजवळ 1 लाख तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना, मच्छीमारांना, मागासवर्गीयांना, माजी सैनिकांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण दिलं, त्यांना स्वतः पायावर उभा करण्याचा प्रयत्न केला. नर्सिंग कॉलेज सुरू आहे. 2000 गावामध्ये सायकल, महिलांना जी सायकल बँक्स आहेत. 2600 स्विंग मशीनच्याद्वारे स्विंग मशीन बँक तेवढ्याच गावात तयार झाल्या आहेत. 200-400 परिवर्तन केंद्र आहेत की त्यातली 200 परिवर्तन केंद्र जवळजवळ सिंधुदुर्गामध्ये आपले सगळे सहकारी विलास हडकरजी बघतायत. त्याला जोडून उद्या विद्यापीठ करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे की ज्यामुळे कोकणी माणसाला, कोकणी मुलांना, कोकणी तरुणींना, कोकणी मच्छीमारांना, कोकणातल्या सगळ्या लोकांना पुढचं काहीतरी भविष्य कसं उज्ज्वल केलं जाईल यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. माझे मित्र नितीन वाळकेंनी मला सांगितलं की तुमचे विचार या बाबतीत व्यक्त करा आणि ती संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. कधीतरी एकदा आपण असंही काम करू की ज्यासाठी मी मुद्दाम येईन, आपण चर्चा करू आणि पुढचा मार्ग सुकर कसा करता येईल याचा विचार करू. परंतु हे सगळं करण्यासाठी तुम्ही सगळेजण सतर्क राहा. आपल्याला पुढच्या काळामध्ये आपलं भविष्य आपल्यालाच घडवायचं. वामनराव पै सांगायचे, तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ही वस्तुस्थिती आहे आणि ती आपल्याला घडवायची आहे. तुमच्याकडे तुम्ही सगळेच खरं म्हणजे शिल्पकार आहातच. एवढी कलागुण आपल्या कोकणी माणसांमध्ये आहेत. पुढच्या काळामध्ये आपल्याला कलेला इच्छाशक्तीची जोड देऊन आपण आपला नवीन कोकण निर्माण करायचं. तो करण्यासाठी ही एक मला वाटतं संधी पण आहे. धोक्याची घंटा वाजतेच आहे, पण तो घंटा वाजल्यानंतर आपण जागृत होतो आणि म्हणून या जागृत राहून पुढच्या काळामध्ये आपल्याला आपलं भविष्य कसं उज्ज्वल करता येईल पाहायचं. त्यासाठी आपण एकत्र येऊया, काम करूया. येणारी प्रत्येक निवडणूक स्वबळावर लढण्याची भाषा करणाऱ्या संजू परब यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यावर आपल्यासोबत किती नगरसेवक आणले, परमे कोलझर सोसायटी निवडणुकीत सत्ता आणलेल्या संचालकात स्वतः शिंदे शिवसेनेचे किती संचालक आहेत याचं आत्मपरीक्षण करावं आणि मगच स्वबळावर लढण्याच्या गोष्टी कराव्यात, असं प्रत्युत्तर संजू परब यांना भाजपचे दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुधीर दळवी यांनी दिलंय. दोडामार्ग येथील भाजप कार्यालयात ही पत्रकार परिषद झाली त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत कसई दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, आनंद तळणकर, संजय सातार्डेकर, दीपक गबस, देवेंद्र शेटकर, पराशर सावंत, भैया पांगम आदी उपस्थित होते. यावरून आता भाजप आणि शिवसेना या मित्र पक्षातच जुंपलेली दिसते. भारतीय जनता पार्टीला जागा दाखवली अशी जी एक प्रकारची चर्चा होती. मी सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे, सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे, जनतेची पार्टी आहे. आणि एक इलेक्शन 2 इलेक्शनमुळे काय होत नाहीये. जर समोरच्या व्यक्तीने आम्हाला चितावणी दिली, आम्हाला चिडवलं, जशाक तसं त्यांना उत्तर देण्याची पण आमच्यात धमक आहे. आणि पुढच्या निवडणुका पण आम्ही सामोरं जाणार आहोत. तेव्हा पण आम्ही बघू की कोणाची ताकद किती आहे. हे मी नगराध्यक्ष म्हणून नाही, तर भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा एक पदाधिकारी म्हणून किंवा या दोडामार्ग तालुक्याचा मी प्रतिनिधित्व करतोय. त्यामुळे सांगतो, येत्या होणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी आपली ताकद दाखवून समोरची जे आम्हाला विरोधक समजत आहेत, आम्ही त्यांना विरोधक समजत नाही, आमचे ते विरोधक नाही आहेत. आमदारकी असो किंवा बाकी सर्व इलेक्शन आपण एकत्र लढलोय. आपल्या राज्यामध्ये सत्ता एकत्र आहे, तरी देखील आम्हाला जो चिडवण्याचा प्रयत्न करत आहेत की आम्हाला चॅलेंज देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांचं आजपासून आम्ही चॅलेंज स्वीकारत आहोत. 2-4 दिवसापूर्वी शिंदे गटाचे आपले जिल्हा प्रमुख संजू परब यांनी या ठिकाणी येऊन स्वबळावर निवडणूक लढवणार म्हणून घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीत दीपक केसरकरांचं काम
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जोमाने केलं आणि त्यामुळेच दीपक केसरकर निवडून आले विधानसभेत, याची जाणीव शिंदे गटातील जे नेते आहेत त्यांनी वास्तविक त्यांनी घ्यायला पाहिजे होती, पण ती न घेता इथं येऊन स्वबळाची भाषा करतात. संजू परबना मी ह्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की संजू परब ज्यावेळी नगराध्यक्ष झाले भारतीय जनता पार्टीच्या वेळी, त्यावेळी त्यांच्यासोबत जे नगराध्यक्ष होते ते एकही नगराध्यक्ष संजू परब बरोबर शिंदे गटात गेलेले नाहीत, यात नगरसेवक. त्यामुळे संजू परबने प्रथमतः आत्मपरीक्षण करावं आणि त्यानंतर स्वबळाची भाषा करावी. कारण शिंदे गटाचे जे पदाधिकारी होते, त्यांचे तालुका प्रमुख असतील ना अन्य पदाधिकारी असतील, त्यांनी ज्यावेळी निवडणुकीचा पिरियड चालू होता त्यावेळी आपल्या शिंदे गटातील काही कार्यकर्ते पदाधिकारी हे विरोधी पक्षाचे काम करतायत म्हणून सांगणारे का, याचं संजू परबने पहिल्यांदा त्यांना विचारावं की प्रामाणिक पक्षाचं काम कोण करतायत आणि कोण करत नाहीत. हे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आमच्या नेत्यांचे पूर्ण आदेश मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. त्यामुळेच सोसायटीचा विषय असू दे, सोसायटीच्या निवडणुकीत आम्ही 100% भाजपच्या अनुषंगाने आम्ही आमचं बीजेपीचं पॅनल केलं आणि त्या पॅनलमध्ये शिंदे गटाने आपले कोणाला बरोबर घेतले, कोणाचे कुबडे घेतले, याचं संजू परबने आत्मचिंतन करावं असं मला वाटतं या निमित्ताने. आणि त्यानंतरच त्यांनी स्वबळ लढण्याची भाषा करावी. कारण आज जर विचार केला तर उबाटाबरोबर आम्ही विधानसभेत विरोधी हे केलं, म्हणजे लढलो त्यांच्या विरोधात. आणि ह्या निवडणुकीत, सोसायटीच्या निवडणुकीत शिंदे गटाला उबाटाची ताकद करावी लागली, काँग्रेसला एकत्र घ्यावं लागलं. हेच खरं त्यांचं परावर्तितच आहे. आम्ही आमच्या नेत्यांच्या याच्यानुसार, आदेशानुसार, नंतर सल्ल्यानुसार आम्ही पक्ष वाढवण्यासाठी सामोरे गेलो. तसं त्यांनी त्या पद्धतीत जायला पाहिजे होतं. जर त्यांना तसं होतं ना तर शिंदे गटाने स्वतंत्र पॅनल करायला पाहिजे होतं, केलं नाही. त्यांनी उबाटाचे कुबडे घेतले. हीच त्यांची त्याच्यात तुम्ही त्याचा बोध घ्यावा. कारण सोसायटीच्या निवडणुकीत 2 महिन्यापूर्वी मला गणेश प्रसाद गवळींनी फोन केलेला आणि सांगितलं की आम्हाला फक्त 2 सीटा द्या, बाकी सगळं पॅनल तुम्ही करा. मी म्हटलं ठीक आहे, कार्यक्रम जाहीर होऊ दे, ज्यावेळी कार्यक्रम जाहीर होईल त्यावेळी आपण एकत्र बसूया आणि त्या पद्धतीत निर्णय घेऊया म्हणून. आणि ज्यावेळी निवडणूक 3 तारीखला जाहीर झाली त्यानंतर मी स्वतः गणेश प्रसादला फोन केला, त्यांना सांगितलं की अशी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, आपण एकत्र बसून फॉर्म भरूया म्हणून. मला हा म्हणून सांगितले, पण त्यांचे काही कार्यकर्ते आपण विचारतो म्हणून सांगितलं, ते विचारलं नसेल काय मला माहिती नाही. आणि त्यानंतर आपण पहिल्यांदा फॉर्म भरूया म्हणाले. मी पहिल्यांदा प्राथमिक ज्यावेळी फॉर्म भरायला मी फक्त 10 फॉर्म भरलेले, कारण ते 2 आपल्याला पाहिजे म्हणून सांगितलं होतं, पण मी त्यांना 3 म्हणजे 10 भरलेले. 10 भरल्यानंतर ज्यावेळी त्यांनी असे जमा करून फॉर्म भरल्यानंतर शेवटच्या दिवशी मी टोटली 13 भरले फॉर्म. आणि 13 फॉर्म भरल्यानंतर पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की आपण एकत्र बसूया आणि हे करूया, बिनविरोध करण्याचा प्रयत्न करूया म्हणून. त्यानंतर त्यांनी मला 24 तारीखला सांगितलं बसूया म्हणून. 24 तारीखला कणकवलीला बैठक होती आमची पक्षाची. मी बैठकीत आल्यानंतर आपण एकत्र बसूया म्हणून सांगितलं. त्यानंतर फोन केला मी त्यांना की आपण बसूया म्हणून. तर ते म्हणाले की आपण बांध्यात आहे, आपण आज येऊ शकत नाही, आपण उद्या बसूया म्हणून सांगितलं. त्यानंतर आपण उद्या 25 तारीखला ते 11 साडे 11 ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं 2 मागितल्या, त्यामुळे 2 तुम्हाला हे देतो, जागा देऊया आणि त्यानंतर व्हाईस चेअरमन पद तुम्हाला देऊया. ह्या पद्धती चांगल्या प्रकारे चर्चा झाली. त्यांनी हा म्हणून सांगितलं आणि गेल्यानंतर 2:30 वाजता फोन केला त्याने मला, 2:30 पावणे 3 वाजता, की आम्हाला 3 सीट पाहिजेत म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, 3 सीट तुम्हाला जर दिलेत ना तर आपले उबाटा वगैरे भरले, उबाटा काँग्रेसवाले म्हणून त्यांचं का, ते आपल्याला काय लागणार नाही, आम्हाला 3 सीट द्या, तुम्ही हे करा. आम्ही वाट बघितली 3 पर्यंत, कुठल्याही प्रकारची त्यांनी हे केलं नाही. त्यानंतरच फॉर्म त्यांनी मागे न घेतल्यामुळे मी त्यानंतर 2 फॉर्म मागे घेतले तिथं. आणि पॅनल टू पॅनल उमेदवार पाहिजे म्हणून मी 13 सीट ठेवले. 13 पैकी 3 दिले असते, परत उबाटाचे होतेच ना, बिनविरोध निवडणूकच होणार नसते.
फक्त ते फसवणुकीचं काम केलंय त्यांनी. कारण जर बिनविरोध होणार असती निवडणूक तर उबाटाचे होते ना, उबाटाचे जवळजवळ 4 सीटं होते. मग ते पण त्यांनी पण मागे गेला, त्यांच्याबरोबर चर्चा व्हायला पाहिजे होती ना. त्या विषयात काय त्यांचं म्हणणं, मी विचारलं त्यांचं काय, ते काय बघूया म्हणाले ते. त्यामुळेच हे झालं ना. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. विरोध असलेल्या शक्तीपीठाच्या सर्वेला सुरुवात. डंपर कारवर उलटला आणि दोडामार्गात शिवसेना वर्सेस बीजेपी. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.